आज आपण पावट्याच्या दाण्याची उसळ करणार आहोत। आता आपण वाटण करून घेऊया। त्याच्यासाठी 5-6 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 1 कांदा आणि सुकं खोबरं अर्धी वाटी, मुठभर कोथिंबीर। आता आपण आलं, लसूण, कांदा आणि खोबरं सगळं भाजून घ्यायचं आणि नंतर वाटून घेऊया। तर मी 2 ते 3 चमचे तेल घातले आणि आता हा 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, हळद, जिरे पावडर थोडीशी, हिंग टाकायचा। आता हे थोडंसं मिक्स करायचं, गॅस स्लो ठेवायचा आणि ह्याच्यातच हे आता आपण वाटण केलंय ना ते आपण हे तेल ह्याच्यातच घालूया मसाल्यात। तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया जरा। मस्त तेल सुटलेलं आहे। आता आपण ह्याच्यात पावट्या आणि 1 बटाटा हे आता आपण टाकूया। आणि हेच वाटणाचं पाणी आहे, ते पाणी टाकूया 1 ग्लास। 1 ग्लास पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता। हा 1 टोमॅटो टाकते, 1 चमचा मीठ टाकते आणि असं मिक्स करून आता झाकण लावते आणि आता 2 शिट्या देऊया आपण। आता कुकर थंड झालेला आहे, आता आपण उघडूया। तर आलेला आहे। आता आपली पावट्याची उसळ तयार झालेली आहे। ही रेसिपी कशी वाटली ती सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।